आपलं चॅनल आपला आवाज केटीव्ही न्यूज रत्नागिरी कोकण महाराष्ट्र देश विदेशातील असंख्य दर्शक आतुरतेने वाट पाहतात ते म्हणजे कोकणातील लोकप्रिय न्यूज चॅनल केटीव्ही रत्नागिरी। हे न्यूज चॅनल लाईक करून सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ताज्या घडामोडी पाहायला विसरू नका। केटीव्ही रत्नागिरी। तौक्ते चक्रीवादळ हळूहळू शांत झाले असताना आता रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्यात सामंत व राणे यांच्यात राजकीय चक्रीवादळ सुरू झाले असल्याने ते कधी शांत होणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे। माजी खासदार तथा भाजप प्रदेश सचिव निलेश राणे यांनी उच्च व तंत्रशिक्षण मंत्री आमदार उदय सामंत यांनी माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची गुप्त भेट घेतल्याचा गौप्यस्फोट केल्याने राजकीय वर्तुळात एकच खळबळ माजली आहे। दिसत नाही कारण का कसा कशाचाच कोणाला अंकुश नाही आहे का अंकुश शासनाचा प्रशासनाचा मंत्र्याचा मला तर कुठे दिसत नाही। म्हणजे उदय सामंत फक्त फडणवीस साहेबांना भेटण्यासाठी रत्नागिरीत येतात जेव्हा हे सगळं वादळाचं सगळं चालू होतं ना लक्षात घ्या बंद खोलीमध्ये चर्चा होती तर काय चर्चा करायची होती ती मला माहित नाही। म्हणजे इथे वादळ चालू असताना फक्त राजकीय कुठे काय जुळतंय का हे बघण्यासाठी पालकमंत्री तुमचा आपला जिल्हा सोडून रत्नागिरीत येतो मीटिंग करतो आणि रत्नागिरीतच थांबतो तो इकडे फिरत नाही त्याला इकडशी घेणं देणं नाही त्याचे टेंडर त्याचे कॉन्ट्रॅक्ट त्याच्या भावाची लफडी ही सोडवण्यामध्येच त्यांचा वेळ जातो। पालकमंत्र्याचा जो रोल असतो पालकमंत्र्यांनी जे केलं पाहिजे ते उदय सामंतला कधी आयुष्यात जमणार नाही कारण का उदय नेता होऊ शकत नाही। मी जवळून दोन निवडणुका बघितल्यात तो माणूस सोशल आहे पॉलिटिकल नाही सोशल पण त्याच्यापुरतं सोशल सर्व्हिस नाही। होय मी देवेंद्र फडणवीसांना भेटलो पण बंद दारा नव्हे तर जाहीरपणे भेटलो अशी कबुली उदय सामंत यांनी देऊन विषयाला पूर्णविराम देण्याचे काम केले। बैठक आधी मी तुम्हाला सांगितलं बंद खोलीत झाली नाही दरवाजा लावून झाली नाही कुठंच झाली नाही समोरासमोर झाली ज्यावेळी आरोप करणारे देखील माझ्या समोर बसलेले होते। आता ते कुठं बसले होते ते मी सांगत नाही आणि मी राजकीय एथिक्स पाळतो म्हणून मी या गोष्टी सांगत नाही पण जी चर्चा झाली ती फक्त स्वागताच्या दृष्टीनं झाली आणि सगळ्यांच्या समोर झाली। त्यावेळी शिवसेनेचे देखील पदाधिकारी होते भाजपाचे पदाधिकारी होते माझ्या चेंबरमध्ये देखील मी ज्या रेस्ट हाऊसला होतो तिथे देखील बीजेपीचे पदाधिकारी येऊन बसलेले होते। म्हणजे ते पदाधिकारी जर मला भेटायला आले म्हणजे त्यांचा काही शिवसेनेमध्ये प्रवेश झाला नाही आणि म्हणून सुरुवातीला मी सांगितलं की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबांचा आणि आदित्य साहेबांचा माझ्यावर विश्वास आहे त्याच्यामुळे असल्या ट्विटनं आणि याच्यानं कोण जर राजकीय करिअर माझं थांबवण्याचा प्रयत्न करत असेल तर ते काय थांबणार नाही। आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे की लोटस काय ते ऑपरेशन लोटस मला असं वाटत नाही की ऑपरेशन लोटस करण्याची काही गरज आहे कारण भविष्यामध्ये शिवसेनेचेच मुख्यमंत्री राहणार आहेत महाविकास आघाडी आमची मजबूत आहे मला लोटस ऑपरेशन बिप्रेशन या गोष्टीकडे काय बघण्याची आवश्यकता आहे अशातला भाग नाही। ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून शिवसेनेमध्ये मी प्रवेश केला शरद पवार साहेबांच्या पक्षातनं ज्यावेळी मी भाजपमध्ये प्रवेश केला म्हणून माझे आणि शरद पवार साहेबांचे काही संबंध तुटले तशातला भाग नाही। आजही शरद पवार साहेब मला आदरणीय आहेत आज महाविकास आघाडीची सत्ता असेल पण ज्यावेळी महाविकास आघाडीची सत्ता नव्हती त्यावेळी देखील मी शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादीत असताना जेवढा आदर करत होतो तेवढाच आदर शिवसेनेत असताना देखील करतो आणि आज देखील करतो। ही राजकीय संस्कृती आहे महाराष्ट्राची आणि ती जपण्याचा प्रयत्न माझ्यासारखा कार्यकर्ता करतोय पण जे संस्कृती जपत नाहीत ते मात्र या राजकारणाची विल्हेवाट लावणार आहेत असं माझं स्पष्ट मत आहे। आणि म्हणून मला आरोप करणाऱ्यांना देखील एक सूचना करायची आहे की अशा पद्धतीचे आरोप करून माझं असं म्हणणं आहे की कदाचित मला असं वाटतं म्हणजे जो प्रत्येक पक्षामध्ये काम करतो त्या पक्ष प्रत्येक पक्षाच्या पदाधिकाऱ्याचा मला सन्मानच आहे परंतु कदाचित असं असू शकेल की भाजपमध्ये गेल्यानंतर जो विरोधक म्हणून शिवसेनेच्या
मंत्र्याला विधानसभेच्या विरोधी पक्षनेत्यांनी मान सन्मान दिला तो पक्षामध्ये असताना आपल्याला मिळत नाही हा कदाचित पोटफोळ असू शकतो आणि याचं उत्तर मला असं वाटतं की देवेंद्रजी आणि प्रवीणजी चांगले देऊ शकतात. मागील काही वर्षापासून राणे आणि सामंत यांच्यात सतत काही ना काही कारणास्तव राजकीय वाद सुरूच आहेत. कधी निलेश राणे थेट उदय सामंत यांच्यावर कडक शब्दात टीका करतात, परंतु उदय सामंत निलेश राणे यांच्यावर मात्र सौम्य भाषेत टीका करतात. परंतु आता अचानक निलेश राणे यांनी उदय सामंत देवेंद्र फडणवीस भेटीचा गौप्यस्फोट केल्याने राजकीय वर्तुळात एकच खळबळ माजली आहे. उदय सामंत यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की होय, फडणवीस साहेबांची आणि त्यांची भेट झाली, ते नाकारू शकतच नव्हते, ते अडचणीतच आलेत मला माहिती. आणि मुळात फडणवीस साहेबांना त्यांना कधीच भेटायचं नव्हतं, ते स्वतःहून आले, फडणवीस साहेबांचा दौरा बघितला आणि समोर येऊन उभे राहिले, वशिला लावला, कसे तरी आतमध्ये दोन भाऊ घुसले आणि उभे राहिल्यावर फडणवीस साहेबांना त्यांना भेटावं लागलं. उदय सामंत आले अडचणीत. आता हे सगळं झालं आम्हाला माहिती आहे, पण आता सारवासारव केली, पहिलं सांगायचं मी दखलच घेत नाही, मग झक मारत 2 तासामध्ये पत्रकार परिषद घ्यावी लागली. उदय सामंत तुम्हाला लक्षात आलं ना? आणि कसली संस्कृती वगैरे वार्ता करता तुम्ही? तुमची सगळी संस्कृती मी काढली होती 2019 निवडणुकीमध्ये, अख्ख्या रत्नागिरीला माहिती. तुम्ही संस्कृतीची भाषा करू नका. अनेक माजी मुख्यमंत्री रत्नागिरीमध्ये येतात, तुम्ही काय त्यांना भेटायला जात नाही, म्हणून ही राजकीय संस्कृती वगैरे ही भाषाच तुमच्या तोंडातून शोभत नाही. नाही त्या भानगडीत पडू नका. दुसरी गोष्ट, हे सगळं जे काय घडलं हे त्यांना सांगणं भागच होतं, कारण का त्यांना माहिती ते सत्य आहे आणि बंगल्यावर आता ते अडचणीत आलेत. कसं तरी आपलं मंत्रिपद वाचवण्यासाठी ती पत्रकार परिषद घेतली, कारण का त्यांना माहिती आहे बंगल्यावर हे सगळ्या गोष्टी चालत नाही. ठीक आहे, काय हरकत नाही, मी काय आरोप त्याच्यासाठी केलेच नव्हते, तुमचा खरा चेहरा दाखवण्यासाठी मी आरोप केले होते. तुम्ही जे ढोंग करता ना शिवसैनिकांच्या समोर, उद्धव ठाकरेंच्या समोर, तो फाडला मी आज चेहरा तुमचा, ते सांगण्यासाठी आज तो सगळा विषय मी बाहेर काढला. खरं मला काढायचा नव्हता, मी दखलच देत नाही तुमची, कारण का दखल देण्यासारखं कामही तुम्ही कधी केलं नाही आणि फक्त इकडे तिकडे झॅकझुक करणं एवढंच तुमचं काम आहे, त्याच्या पलीकडे तुम्ही कधी काही केलं नाही मला माहिती आहे. कामं करा, करोना आहे, वादळ येऊन गेलेलं आहे, ते सगळं सोडून फक्त आपला धंदा टिकवण्यासाठी आणि पुढची पेरणी, की तुम्हाला माहिती आहे उद्या बीजेपी येणार सत्तेवर, म्हणून आत्तापासूनच पेरणी करून ठेवायची, म्हणजे उद्या काय जरी झालं तर आपल्याला उडी मारायला बरं, हे तुमचे जुने धंदे आहेत आम्हाला माहिती आहे, हे सांगण्यासाठीच मी आपलं आपलं चॅनल आपला आवाज KTV न्यूज रत्नागिरी कोकण महाराष्ट्र. देश विदेशातील असंख्य दर्शक आतुरतेने वाट पाहतात ते म्हणजे कोकणातील लोकप्रिय न्यूज चॅनल KTV रत्नागिरी. हे न्यूज चॅनल लाईक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ताज्या घडामोडी पाहायला विसरू नका. KTV रत्नागिरी आपलं चॅनल आपला आवाज KTV न्यूज रत्नागिरी कोकण महाराष्ट्र. देश विदेशातील असंख्य दर्शक आतुरतेने वाट पाहतात ते म्हणजे कोकणातील लोकप्रिय न्यूज चॅनल KTV रत्नागिरी. हे न्यूज चॅनल लाईक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ताज्या घडामोडी पाहायला विसरू नका. KTV रत्नागिरी.